चिक्की म्हणलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध. नवरत्न चिक्की 1 आणि 2 मार्केट मंजिल MG रोड रेल्वे स्टेशन जवळ लोणावळा. कोरोना कालावधीत रेशन दुकानदारांना विमा संरक्षण मिळावे आणि इतर मागण्यांसाठी रेशन दुकानदार 1 मे पासून बेमुदत संपावर गेले आहेत. यामुळे शिधापत्रिका धारकांना धान्य मिळणे अवघड होणार आहे. कोरोनामुळे राज्यात मृत्यूमुखी पडलेल्या रेशन दुकानदारांना आर्थिक मदत द्यावी, विमा संरक्षण द्यावे अशी मागणी रेशन दुकानदारांनी केली आहे. राज्यातील 55,000 रेशन दुकानदार या संपात सहभागी झाले आहेत. यासंदर्भात मावळ तालुका रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष बाबूलाल नालबंद म्हणाले, जगामध्ये आणि भारतामध्ये कोरोना महामारीची साथ सुरू झालेली आहे. असे असताना गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये स्वस्त धान्य दुकानदार आपल्या जीवाची बाजी लावून गरीब लोकांना धान्य वाटपाचं काम करीत आहेत. हे काम करत असताना गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ 101 दुकानदारांना आपला प्राण गमवावं लागलेलं आहे. त्यांचे कुटुंब आज रस्त्यावर आलेले. असं असताना देखील शासनाकडे स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने राष्ट्रीय संघटना, राज्यस्तरीय संघटना आणि जिल्हा संघटनेने शासनाकडे दुकानदारांना विमा संरक्षण द्यावं, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून गेले महिन्याभरापूर्वी एक निवेदन दिलेलं होतं. परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कुठलाही निर्णय त्यामध्ये घेतलेला नाही. त्यामुळे आज 1 मे पासून महाराष्ट्रातील सर्व दुकानदारांनी, स्वस्त धान्य दुकानदारांनी दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे नागरिकांची आणि गोरगरीब लोकांची अडचण होणार आहे. शासनाने आमची ही मागणी मान्य नाही केली आणि आमच्या मागण्या, संघटनेच्या मागण्या, महासंघाच्या मागण्या त्यांनी मान्य नाही केल्या तर हा लढा तीव्र स्वरूपात पुढं चालू ठेवला जाईल.